ମାମା ପୋଟଳ କଣ କରିବ? ଭଜା କରିବି ଯାଉଛି ଆଉ। ଭଜା ଖାଇବାନି ମ? ଆଉ କଣ କରିବି ଯେ ନାଇଁ ହେଲେ ତୁ କର। सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग सुंदरी ती ओजी एकदम फाईन आहे आणि थोडीशी डिवाईन आहे कशी लागते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन आहे खानदानी ग्रॅटिट्यूड ॲटिट्यूड ॲटिट्यूड पुरा एशियाना चौथं केलं स्टाईल केलं तिच्या समोर फिक्का गोल्ड आहे बोलायला पक्की बोल्ड आहे खरंच खूपच सुंदर